नमस्कार, मी वैद्य स्वाती गजानन वेदपाठक। आपण आयुर्वेद व सध्याची जीवनशैली याबद्दल माहिती घेत आहोत। यालाच अनुसरून आपला जो विषय आहे तो म्हणजे डायबिटीस व आयुर्वेद। मागील भागात आयुर्वेदानुसार प्रमेह होण्याची कारणं काय आहेत, तो कोणत्या पद्धतीने शरीरात उत्पन्न होत असतो, त्याचे प्रकार किती आहेत, हे सगळं आपण बघितलं। आमचा व्हिडिओ आवडला तर तो लाईक करा व तुमच्या जवळच्यांना शेअर करा। व जर तुम्ही पहिल्यांदाच व्हिडिओ बघत असाल तर आमच्या आयुर्वर्ल्ड नावाच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे तुम्हाला आमच्या नवनवीन व्हिडिओचे सर्व नोटिफिकेशन्स येतील व तुम्ही व्हिडिओ हे बघू शकाल। आज आपण डायबिटीस व आयुर्वेद भाग 2 याला सुरुवात करणार आहोत। यामध्ये आयुर्वेदानुसार प्रमेहाची लक्षणे शरीरात काय उत्पन्न होतात व त्याची चिकित्सा ही आयुर्वेदीय पद्धतीने कशी केली जाते हे आपण बघूया। सगळ्यात पहिल्यांदा जर आपण प्रमेहाच्या लक्षणांचा विचार केला तर त्यामध्ये अति प्रमाणात वारंवार मूत्र प्रवृत्ती होणे हे लक्षण आपल्याला मुख्यतः दिसून येतं। याचं जे कारण आहे ते आपण मागील व्हिडिओमध्ये अत्यंत विस्तृतपणे बघितलेलं आहे। तसेच अंगाला खाज येणे, अति प्रमाणात घाम येणे, घामाला दुर्गंधी असणे, दात, डोळे, कान, जीभ यांच्या ठिकाणी मळ उत्पन्न होणे, तसेच हात व पाय यांच्या ठिकाणी जळजळ होणे, ह्या सगळ्या ज्या काही गोष्टी आहेत तर ती प्रमेहाची लक्षणे म्हणून आयुर्वेदामध्ये वर्णन केलेली आहेत। आता हा जर प्रमेह दीर्घकाळपासून म्हणजे बऱ्याच दिवसापासून जर आपल्या शरीरात असेल व आयुर्वेदिक पद्धतीने जर त्याचे औषधोपचार जर सुरू केले नसतील तर पुढे जाऊन त्याचे जे काही कॉम्प्लिकेशन्स आहेत म्हणजे जे काही उपद्रव आहेत तर ते पुढे जाऊन उत्पन्न होत असतात। मग ते कोणत्या पद्धतीचे असतात तर त्याची आपण इथे उदाहरणे बघूया। तर डायबिटिक रेटायनोपॅथी म्हणजेच याचा डोळ्यावरती वाईट परिणाम आलेला आपल्याला दिसून येतो। तसेच डायबिटिक न्यूरोपॅथी म्हणजे ज्या काही आपल्या शरीरामध्ये नर्व्ज आहेत तर त्यावरती ह्या डायबिटीसचा विकृत परिणाम येऊन विशेषतः हात व पाय यांच्या ठिकाणी आपल्याला स्पर्श न जाणवणे ही गोष्ट आपल्याला दिसून येते। तसेच डायबिटिक नेफ्रोपॅथी म्हणजेच किडनीवरती याचा वाईट परिणाम येऊन शरीरामधील क्रिएटिनिन लेवल ह्या वाढलेल्या दिसून येतात। तसेच डायबिटिक फूट असेल, डायबिटिक अल्सर, तसेच आजकाल जे प्रमाण वाढलेलं आहे ते म्हणजे फ्रोझन शोल्डर। तर ह्या सर्व गोष्टींचा विचार हा आयुर्वेदानुसार अनेक दिवस शरीरामध्ये प्रमेह नावाचा जर व्याधी असेल तर ह्या सर्व गोष्टी पुढे जाऊन उत्पन्न होऊ शकतात। आता आपण बघूया की प्रमेह होऊ नये याच्यासाठी काय काळजी घ्यायची। तर जी दिनचर्या सांगितलेली आहे तर त्याचं पालन करणं हे गरजेचं आहे। दिनचर्या म्हणजे सकाळी उठल्यापासून ते रात्री झोपेपर्यंत कोणकोणत्या गोष्टी केल्या पाहिजेत हे ज्याच्यामध्ये सांगितलेलं आहे ते म्हणजे दिनचर्या। आपले जे पहिले 2 व्हिडिओ आहेत यामध्ये या सर्व गोष्टींचं वर्णन अत्यंत उपयुक्तपणे केलेलं आहे, त्यामुळे तुम्ही त्या गोष्टींचा अभ्यास करून त्या जर रेग्युलर तुम्ही केल्या तर नक्कीच तुम्हाला पुढे जाऊन भविष्यात हा प्रमेह व्याधी होणार नाही। त्याच पद्धतीने निदान परिवर्जन ही दुसरी चिकित्सा सांगितलेली आहे, म्हणजे जे काही प्रमेहाचे हेतू आपण मागील व्हिडिओमध्ये बघितले, प्रमेह होण्याची जी काही कारणं बघितली तर ती कारणांचा जर आपण त्याग केला, ती कारणं जर होऊ दिली नाहीत तर नक्कीच तुम्हाला पुढे जाऊन प्रमेह हा होणार नाही। जर अनुवंशिक पद्धतीने जर घरामध्ये प्रमेहाची परंपरा जर असेल तर जे काही नवीन पिढी असेल त्यांना प्रमेह होऊ द्यायचा नसेल तर आई वडिलांनी पंचकर्माद्वारे बीजशुद्धी नावाची क्रिया करून जर गर्भधारणा केली तर नक्कीच पुढील पिढीमध्ये प्रमेह होण्यापासून आपण नक्कीच त्यांना वाचवू शकतो। आता जर प्रमेह उत्पन्न झाला असेल तर काय करायचं, तर अन्न जे आहे ते चावून घेणं गरजेचं आहे। बरेच लोक हे अति फास्ट प्रमाणात खात असतात, कंटिन्युअस त्यांची ही जी प्रक्रिया आहे ती फार कमी वेळामध्ये त्यांचं खाण्याची प्रक्रिया दिसून येते आपल्याला। पण असं न करता चावून जर अन्न घेतलं तर त्याचं पचन जे आहे ते व्यवस्थित होत असतं व पुढे जाऊन प्रमेहासारखे अनेक आजार हे होण्यापासून आपण वाचत असतो। त्यामुळे ही एक सोपी गोष्ट ही आपण लक्षात ठेवली पाहिजे। त्याच पद्धतीने चालण्याचा व्यायाम हे करणं गरजेचं आहे। नियमित रोज ब्रिस्क वॉक असणे हे अत्यंत गरजेचं आहे। यामुळे शरीरामधील जो विकृत कफ आहे तो कमी करण्यासाठी आपल्याला मदत होत असते। या 2 जरी आपण सोप्या गोष्टी लक्षात ठेवल्या तरी ज्यांचं आपण म्हणतो की बॉर्डर लाईनला शुगर लेवल आहेत किंवा ज्यांच्या शरीरामध्ये प्रमेहाची संप्राप्ती नुकतीच सुरू झालेली आहे तर अशांमध्ये यांनी जरी हे 2 प्रकारचे जर बदल केले तर नक्कीच त्यांना
फायदा झालेला हा दिसून येतो. त्यांच्या शुगर लेवल ज्या आहेत त्या देखील कमी येतात, म्हणजे संप्राप्ती आहे ती देखील मोडण्यासाठी मदत होत असते. त्याच पद्धतीने फक्त शुगर लेवल असा डोक्यामध्ये न घेता जी काही आपण प्रमेहाची लक्षणं बघितली तर ती सर्व लक्षणं ही आपण लक्षात घेतली पाहिजेत व त्यानुसार त्यांची चिकित्सा जी आहे ती आयुर्वेदिक पद्धतीने करणं गरजेचं आहे. ज्यावेळी तुम्ही बाहेरून इन्सुलिन किंवा गोळी ही चालू करत असता त्यावेळी जो पॅनक्रियाज नावाचा जो शरीरामध्ये अवयव आहे तर तो त्याचं इन्सुलिन सिक्रेट करण्याचं जे काम आहे ते हळूहळू बंद करत असतो. परंतु जर तुम्ही आयुर्वेदिक पद्धतीनं जर पूर्ण संप्राप्ती चेक करून जर तुम्ही औषधं जर वैद्याकडून घेतली तर आपल्या औषधांनी पॅनक्रियासुद्धा स्वतःचं इन्सुलिन सिक्रेट करण्यासाठी आपण त्याला कार्यक्षम हे करत असतो. त्याच पद्धतीने अनेक लोक हे मनाने औषधं घेत असतात. त्यांच्या डोक्यामध्ये एकच गोष्ट असते की शरीरामध्ये साखर वाढलेली आहे व तिला कमी करण्यासाठी कडू औषध घेणे. परंतु अनेक दिवस जर तुम्ही अशा पद्धतीनं कडू औषध किंवा कोणत्याही पद्धतीचं जर औषध जर तुम्ही घेत असाल तर तुम्हाला पुढे जाऊन याचा नक्कीच त्रास होऊ शकतो. याचं कारण असं की कफज प्रमेह हे आयुर्वेदामध्ये जे सांगितलेले आहेत मोस्ट ऑफ द लोकांना अशा पद्धतीचे प्रमेह हे आपल्याला होत असतात, झालेले दिसून येतात. परंतु अशा कफज प्रमेह हे बरे करण्यासाठी हे साध्य सांगितलेले आहेत किंवा सोपे सांगितलेले आहेत. परंतु जर अशा पद्धतीचे लोक जर खात पित राहिले, मनाने औषधं घेत राहिले तर त्याचं जे काही रूपांतर आहे ते वातज प्रमेहामध्ये होतं व वातज प्रमेह हा आयुर्वेदामध्ये कष्टसाध्य किंवा असाध्य सांगितलेला आहे, म्हणजे बरा करण्यासाठी अत्यंत कठीण सांगितलेलं आहे. त्यामुळे कोणत्याही पद्धतीनं अशा मनाने औषधं घेणे ही जर गोष्ट तुम्ही करत असाल तर ती नक्कीच चुकीची आहे व ती पुढे जाऊन तुम्हाला नक्कीच त्रासदायक ठरणार आहे. त्याच पद्धतीने पूर्वरूपात चिकित्सा करणं हे देखील तितकंच गरजेचं आहे. म्हणजे ज्यावेळी तुम्हाला वाटतं की शरीरामध्ये काहीतरी विकृती घडत आहे किंवा काहीतरी बाबा वेगळं चाललेलं आहे तर त्यावेळी तुम्ही लक्षात घेतलं पाहिजे की अलार्मिंग साईन आहे हे आपल्यासाठी. तर तुम्ही लवकर जाऊन वैद्याकडे जाऊन जर जळजळ असेल किंवा तहान अति प्रमाणात लागत असेल अशी ज्यावेळी लक्षणे जर शरीरामध्ये उत्पन्न होत असेल तर लवकर जाऊन औषधोपचार घेतले तर तुम्ही प्रमेहामध्ये लँड होत नाही तर तुमची संप्राप्ती ही कमी प्रमाणात घडल्यामुळे तुम्ही लवकर बरे होत असता. त्याच पद्धतीने मूळ आजाराची जर चिकित्सा केली तर प्रमेह हा लवकर बरा होत असतो. याचं जर बघितलं तर तुम्ही जर शुगरचे रिपोर्ट्स घेऊन वैद्याकडे गेलात तर वैद्याचं निदान जे आहे ते कधीही प्रमेह किंवा डायबिटीस असं असत नाही. तर बऱ्याच वेळा तो मागील जे काही आजार झालेले आहेत तर त्यावरती औषधोपचार केल्यामुळे तुमची प्रमेह किंवा जी काही साखरची वाढलेली दिसून येते आपल्याला रिपोर्ट्समध्ये तर ती कमी झालेली दिसून येते. हे का होतं? कारण बऱ्याच वेळा आयुर्वेदासाठी जो काही जुना ताप तुमच्या शरीरात राहिलेला आहे किंवा ग्रहणीसारखे आजार आहेत म्हणजे पोटाचे जे काही विकार आहेत तसेच अम्लपित्त शरीरामध्ये जिरून बऱ्याच वेळा प्रमेह हे होत असतात. त्यामुळे ज्यावेळी आपल्याला हे जुने जे काही आजार आहेत तर त्यांची चिकित्सा केली तर तुमचा प्रमेह हा व्याधी हा लवकर बरा होत असतो व तुम्हाला दीर्घकाळपर्यंत औषधोपचार इन्सुलिन कुठल्याही पद्धतीची औषधोपचार करण्याची गरजही लागत नाही. त्याच पद्धतीने आयुर्वेदाचं जे वैशिष्ट्य आहे ते म्हणजे पंचकर्म चिकित्सा. तर तुमचा प्रमेह हा 20 प्रकारांपैकी कोणत्या प्रकारात मोडतो हे मूत्र परीक्षण करून ज्यावेळी वैद्य ठरवत असतो त्यावेळी तो पंचकर्म चिकित्साही सांगत असतो. तर त्याचा तुम्ही जर अवलंब केला तर नक्कीच तुम्हाला फरक झालेला दिसून येतो व प्रमेह हा लवकर आटोक्यात येण्यासाठी मदत होत असते. आता जर पथ्याचा जर आपण विचार केला तर जे काही वृक्ष पदार्थ आहेत म्हणजे जे कोरडे पदार्थ आहेत मग त्यामध्ये मूग कुळीथ गहू यांच्यासारखे पदार्थ हे आपले नियमित आहारात असावेत. त्याच पद्धतीने ज्या कडू भाज्या आहेत मग त्यामध्ये मेथी पडवळ तांदूळजा या भाज्यांचा समावेश आपला दैनंदिन वापरामध्ये असला तरी चालणार आहे. त्याच पद्धतीने मिठाच्या ऐवजी सैंधव मीठ वापरणे मरीच म्हणजेच मिरे हे जेवणामध्ये असणे ह्या सर्व ज्या काही गोष्टी आहेत त्या शरीराचं रक्षण करणाऱ्या आहेत. परंतु आपला जो काही प्रमेह आहे तो कोणत्या नक्की प्रकारातून उत्पन्न झालेला आहे तर याची वैद्याकडून शहानिशा करून मगच त्या पद्धतीने आपली जी काही रुटीन दिनचर्या जो वैद्य बसवून देणार आहे व औषधोपचार किंवा पंचकर्म जे काही सांगणार आहे तर हे सगळं तुम्ही वैद्याच्या सल्ल्यानुसार केलं तर तुम्ही लवकर याच्यातून सगळ्यातून बाहेर हे पडू शकतात व तुम्हाला जास्त दिवस डायबिटीससाठी औषधं किंवा इन्सुलिन किंवा जे काही आपण कॉम्प्लिकेशन्स बघितले तर ते सर्व होऊ नये याच्यासाठी तुम्ही या पद्धतीने ट्रीटमेंट करणं हे गरजेचं आहे.
तर तुम्हाला ही सगळी माहिती कशी वाटली हे आम्हाला नक्की कळवा आणि आपण लवकरच भेटूया पुढच्या विषयाला घेऊन. तोपर्यंत स्टे हेल्दी, स्टे कनेक्टेड, आयुर्वेद. धन्यवाद.